हरे कृष्ण। हरे ओवर टू यू कृष्ण। माताजी। हरे कृष्ण। हरे कृष्ण। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपकदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलम् श्रीगुरून् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितं च। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सारस्वती देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिसिद्धान्त सरस्वती इति नामिने। श्रीवार्षभानवी देवी दयिताय कृपाब्दये कृष्णसम्बन्धविज्ञान दायिने प्रभवे नमः। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जयानन्द श्री अद्वैत गदाधर वृन्द। हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्ण। ओवर टू यू प्रभु जी। हरे कृष्ण। आज ही बलराम जयंती निमित्त आम्ही बलरामाले ग्लोरिफिकेशनाचे 2 श्लोक सांगून हे व्यासदेवान रचन केले असा ते सांगून आम्ही सुरुवात करूया। ब्रह्मपुराणांतू श्रील व्यासदेवानं हे 2 श्लोक बलरामाल बदल बरेल असा। ब्रह्मपुराण 57 चॅप्टर वर्स नंबर 22 आणि 23। नमस्ते हलद्रग्राम नमस्ते मूसलायुध नमस्ते रेवती कांत नमस्ते भक्तवत्सल नमस्ते बलिनाम श्रेष्ठ नमस्ते धरणीधरा प्रलंभारे नमस्तेस्तु त्राहि मां कृष्ण पूर्वजा। हांगा व्यासदेवजी सांगताची हे हलधर तुका नमस्कारू, हे मुसलधारी तुका नमस्कारू, हे रेवतीचे प्रियपती तुका नमस्कारू आणि भक्तवत्सल तुका नमस्कार असा। हे पराक्रमी श्रेष्ठ तुका नमस्कार असा। हे पृथ्वीचे पालन करता आणि पृथ्वी धारका तुका नमस्कार असा। हे प्रलंबासुर संहारक तुका नमस्कारू, कृपा करुमका हे बंधना तुल्याना बचाव करी। हे कृष्णाले भाव जावनाशील तुम्ही बलराम। हे व्यासदेवाचे सुंदर 2
प्रेयर्स बलरामाक जर सांगितलं असा हांव आजी असेच विचार करत बशिल्लो कसले कशे स्टार्ट करचे म्हणून तशेंच मुगेले मनान तू हांव कृष्णाले आनी एक एक भजन बरयत उरता केन्ना केन्ना म्हाका दिसलें आजी बलराम जयंती आसा एक कोंकणीन बलरामाले बद्दल एक भजन बरोवया म्हणून आनी हांव एक भजन बरयल्लें आसा तुमगेले सर्व आशिर्वादान आनी हांव तें आतां सांगतलो कसले तांतू तूं कसला म्हाका क्षम करता आम्ही जय जगन्नाथ म्हणून आम्ही भजन करताच तशी त्याच ट्युनांनी हांवें जय बलराम म्हणून हे भजन बरयल्लें आसा आतां हांव ते सांगता जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम बलरामा तुका मिगिले नमना बलरामा तुका मेघेले वंदन बलरामा तुका मेघेले नमन बलरामा तुका मेघेले वंदन जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम रोहिणी नंदनु तू बलराम रेवती पति तू जय बलराम रोहिणी नंदनु तू बलराम रेवती पति तू जय बलराम जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम ब्रजवासिंक दिता आनंदू तू असा कृष्णालो बंधू ब्रजवासिंक दिता आनंदू तू असा कृष्णालो बंधू जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम संकर्षण तू गेले कनाव वासस्थळ श्री नंदगाव संकर्षण तू गेले कनाव वासस्थळ श्री नंदगाव जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम बापई तू गेलो वसुदेवू भक्ताले मोगाचो तू दाऊ बापई तू गेलो वसुदेवू भक्ताले मोगाचो तू दाऊ जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम बलरामा तुका मे गेले नमन बलरामा तुका मे गेले वंदन बलरामा तुका मे गेले नमन बलरामा तुका मे गेले वंदन जय बलराम जय बलराम जय बलराम जय जय बलराम बलराम जयंती महामहोत्सव की जय हरे कृष्णा
आज आम्ही बलराम म्हणारी तांगिले नावा तक्किना ते बल बल मारी आध्यात्मिक बल आध्यात्मिक बल आमका भक्ती करचाक जे काही आमगेला तू बल असा ते बलरामंतुरान येता सर्वांक आणि आमगेला कसली शक्ती भौतिक शक्ती बी आमगेलांत असा आणि आध्यात्मिक शक्ती बी आमगेलांत असा ते सर्व आमका बलराम दिता म्हणून आम्ही हांगा समजून घेवित हे बलराम गुरु तत्व आसाच आणि तांका वासुदेव म्हणून आम्ही म्हणित कसल्या की मारी कृष्णाक आम्ही वासुदेव म्हणताच कसल्या की म्हणजे वसुदेवाले पुत्र म्हणून आणि तशीची बलराम बी वसुदेवालेच पुत्र ताका बी आम्ही वासुदेव म्हणित बलरामाला तो आम्ही स्पेशल कसन पळू इतकी मिळाली खंचेची आम्ही पुरे ब्रह्मांडांतू खई ऐकल ना आम्ही असले तसल तांगेल जन्म तांका दोन आवय कृष्णाक जन्म आईल नंतर कृष्ण हांग येता गोकुलांत येता पण बलराम जन्म पहिलेच गोकुलांत येता रोहिणील गर्भांत देवकील गर्भांत पण आशिलो बलराम आणि रोहिणी देवील गर्भांत पण आशिलो म्हणजे दोन आवय असल आम्ही स्पेशल तांगेलो जन्म आशिल असा आणि बलरामांक मस्त नाव असायची तांतू आम्ही दाऊजी आणि हलधर बलराम अशी मस्त तांका संकर्षण अशी तांगिले मस्त नाव आम्ही ऐकताची संकर्षण नाव अशी पडली की तांका रोहिणीले गर्भाक ताने आकर्षित जाताची आणि थंच्यान तांका योग माया रोहिणी गर्भात घेऊन जाता ताका तांगेल नाव पडता संकर्षण म्हणून आणि कृष्ण आणि बलराम दोन्ही येऊन आमका एक शिक्षा दिताच की गोचारणे आणि कृषी हाजे बद्दल त्यांनी फर्स्ट सांगताच प्रभुपाद मी आमक सांगताशिले खंचे एक व्यक्तील घरांतू एक गाय आणि थोड्याची जमीन असल्यारी तो आरामात ताणे जीवन करीत बरोबर भक्ती करीत आणि तक म्हणताची सिंपल लिव्हिंग हाय थिंकिंग प्रभुपाद म्हणत असले मला कोणाक सरळ रीतीनं जीवन करचे असा आणि उच्च विचार करचे असा भगवंताल भक्तीच त्यांना ताका इतले फूर जाता अशी आणि सरळ रीतीन जीवन कर नाशिन उच्च रीतीनं जीवन करून सरळ रीतीन विचार करचे लोकांक त्यांनी भौतिक विषयांतू जास्ती लक्ष देताचे आध्यात्मिकांतू जास्ती देण्याचे हे प्रभुपाद आमक सांगताची आणि कृष्ण आणि बलराम तांगेले कार्यानं आमका दाखयताची त्यांनी आवश्यकते नाशिल तांका त्यांनी एक राजाल पुत्र आशिले नंद महाराजाले घरांत आशिल त्यांनी नंद महाराज म्हणारी पुरे व्रजाचे राजा आशिले आणि ते नंद महाराज स्वतः गायक घेऊन होत आशिले चरोचाक आणि तांगेल चरडू बी गोचारण करच्या होत आशिले तांका आवश्यकत नाशिले मस्त लोक आशिले गौरवांक चरुचा घेऊन होत आशिले त्याला त्यांनी कशी कृषी आणि गायक कितले त्यांनी इम्पॉर्टन्स देत आशिले म्हणून आम्ही हांगा तांगेल ते लिहिल्यानंतर आम्ही पळवीत तशीच आम्ही मुखार ऐकूया कशी बलरामो खंचे युगांतू कशी त्यांनी अवतार घेऊन येताची आणि तांगेले शक्ती आम्ही पळूया तांगेले ते मूल रूप कसले ते आम्ही आता आमगेले एक भजन ज्यानंतर दशावतार स्तोत्र ज्यानंतर आम्ही थोडा ऐकूया बलराम बद्दल
आता दशावतार स्तोत्र म्हणच्याक आमगे लोटो असायची अश्विनी कामत माताजी बेंगळूर आसा ना. हरे कृष्णा माताजी, ओवर टू यू. कृष्ण प्रभुजी फर्स्ट ट्रान्सलेशन सांगून मागीर कीर्तन करता. ओके माताजी, हरे कृष्ण. हरे कृष्णा. जयदेव गोस्वामी त्यांनी रचन केलेलं तसले दशावतार स्तोत्राचे गीत गोविंद बुक्का दाखवून असं त्याचे ट्रान्सलेशन सांगूक प्रयत्न करताव. हरे कृष्णा. ओ केशवा, ब्रह्मांडाचे प्रभू तू झळके रूप घेऊन वेद रक्षण केलेलं तसल देव तू. तशीची दोन्ही अवतार जाऊन ओ केशवा, ब्रह्मांडाचे प्रभू तू. तुम्ही कासवाचे रूप घेतले समुद्र मंथना वेळारी मंदार पर्वत तुमगेले पाठीवैर दवरलेले ते मस्त वैभव जावन आशिले. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाचे प्रभू तुम्ही डुकरा रूप घेऊन तुम्ही आमका तुमगेले अपार महिम दाखयले. ब्रह्मांडाचे सकल भाग जावन आशिले तसले गर्भोदक सागरांत बुड्डून आशिले भूमी मातेक तुमगेले दंतातू धीर दवरन वैर हाडलेले तसले एक रूप अवतार दाखयला आमका. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू अर्ध मनुष्य अर्ध सिंह रूप घेऊन नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकशिपूले देह तुमगेले नंगटानी देह छेदन केले तसले नरसिंह अवतार दाखयला आमका. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू हरी एक कुब्ज ब्राह्मण रूप घेऊन बली महाराजाला दाखवून 3 स्थळ निमगून तुमगेले पायाचे नंगटा दाखवून गंगाजल भायर येऊन पुरा जीविक बिडुकेड केलेलं तसले ओ हरी तुमगेले त्या अवतारवर मस्त महिमस. ओ केशवा, ब्रह्मांडाचे प्रभू जावन आशिल तुम्ही परशुराम अवतार घेऊन आईल तसले ओ देवा तुमगेले त्या अवतारवर ना भारी छंद शिले. ओ केशवा, ब्रह्मांडाच प्रभू रामचंद्राल रूप अवतार घेतले तुम्ही लंका युद्धांतू 10 मत्तेचे रावणाक नाश केले. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू हरी हलायुद्धोर्नु बलरामले रूप धारण करून अवतार घेतील तसलो हरी देव तू आमगेलो. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू हरी बुद्ध अवतार घेऊन प्राणी हिंसे कोरचे खंडन केलेलं तसल अवतारवरना घेऊन आमका शिक्षण दिले. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू हरी कल्की रूप अवतार घेऊन कलियुगाचे लास्ट दुष्टजन पुरुषाले विनाश कोच करतीरे भयानक जावन आशिले कोयती धरले तुवे. ओ केशवा, ओ ब्रह्मांडाच प्रभू जयदेव गोविस कवीनी बरयलेलं तसले दशावतार स्तोत्र ऐकूचे हे मस्त श्रेष्ठ जावन अस आणि तशी संतोष ऐश्वर दितलो हे कलियुगांतू मस्त श्रेष्ठ जावन आशिले हे स्तोत्र सर्वांनी पठण केल्यारी मस्त देवालय प्रीती पात्र जाता म्हणून सांगून जयदेव गोस्वामी त्यांनी हे कवीनी बरयलेलं अस. हरे कृष्णा. हरे कृष्णा. धन्यवाद रश्मी माताजी. अर्थ सांगिलेक रिसाइटेशन सांगता. जयदेव गोस्वामी रचित दशावतार स्तोत्र. प्रलय पयोधि जले धृतवानसि वेदम् विहितवहित्र चरित्रमकेदम् केशवधृता मीन शरीरा जय जगदीश हरि जय जगदीश हरि क्षितिरिह विपुलतरे तिष्ठति तव पृष्ठे धरणि धरण किन चक्र घरिष्ठे केशवधृता
कूर्म शरीरा जय जगदीश हरि जय जगदीश हरि वसति दशन शिखरे धरणी तव लग्ना शशिनि कलंक कलिवनिमग्ना केशवधृता सुकर रूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि तव कर कमलवरे नखामद्भुत शृंगम् दलित हिरण्यकशिपूतनुभृङ्गम् केशवधृता नरहरिरूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि चलयसि विक्रमणे बलिमद्भुतवामन पदनखनीरजनित जन पावन केशवधृता वामन रूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि क्षत्रिय रुधिरमये जगदपगत पापम् स्नपयसि पयसि समित भवतापम् केशवधृता भृगुपति रूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि वितरसि दिक्षुरने दिक्पति कमनीयम् दशमुखमौलिबलिं रमणीयम् केशवधृता राम शरीरा जय जगदीश हरि जय जगदीश हरि वहसि वपुषि विसदे वसनं जलदाभम् हलहति भीतिमिलित यमुनाभम् केशवधृता हलधर रूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि निन्दसि यज्ञविधि अहह श्रुति जातम् सदय हृदय दर्शित पशुघातम् केशवधृता बुद्ध शरीरा जय जगदीश हरि जय जगदीश हरि म्लेच्छ निवहनिधने कलयसि करवालम् धूमकेतुमिव किमपि करालम् केशवधृता
कल्कि शरीरा जय जगदीश हरि जय जगदीश हरि श्री जयदेव कवि इदमुदितमुदारम् श्रीनु सुखदं शुभदं भवसारम् केशवदृता दशविधरूपा जय जगदीश हरि जय जगदीश हरि वेदम् उद्धरति जगन्ति वहति भूगोलम् उद्बिभ्रति दैत्यं दरयति बलिं चलयति क्षत्रक्षयं कुर्वति पौलस्त्यं जयति हलं कलयति कारुण्यं वतन्वति नीचं मूर्छयति दशकृति कृति कृष्णाय तुभ्यं नमः कृष्णाय तुभ्यं नमः कृष्णाय तुभ्यं नमः हरे कृष्ण हरे कृष्ण. अश्विनी कामत माताजीनं भारी सुंदर आणि चंद करून हे दशावतार स्तोत्र म्हणलं असा. तशीची रश्मी माताजीन बी सुंदरताचे अनुवाद सांगितला समका अर्थ सांगितला असा. दोघांक दंडवत प्रणाम. आम्ही आता पळूया की भगवंत बलराम देवकील गर्भांतू कसला येतच. हांग एक प्रश्न येता आमका कसला की रोहिणील गर्भाक आकर्षित असताना त्यांनी डायरेक्ट रोहिणील गर्भांत येवीत आशिल्ले पण देवकील गर्भांत येऊन थंय कसला वताची हो बी एक प्रश्न असा. अंतू आचार्य लोक सांगताची बलरामो गुरुतत्व असा. आमका कृष्णाक आमगेल हृदयांतू आप एका जल्लरी आमगेल हृदय कसल्याची कल्मश असल्यार हे करून कृष्णाक एक व्यवस्थित जागो तयार करका म्हणून हे गुरुतत्व पहिले येता ताजे नंतर भगवंत येताच. तशें करून प्रत्येक आम्ही भगवंताक प्राप्त करकेल्यारी गुरुल शरणा होताच आणि ते खंयचे गुरु असाची ते डायरेक्ट बलरामाला रिप्रेझेंटेटिव्ह असायचे म्हणून हांगा आम्ही समजून घेवीत. आणि ते गुरु आमका अशी एक तयार करताच की आमगेल हृदयांत आम्ही कृष्णाक आपवीत. तशें तांणी एक गुरु आमका मार्गदर्शन दिवन तयार करताच. तशेंच आम्ही पळयत बलराम कृष्णाल बरोबर प्रत्येक रसांतू कृष्णाल बरोबर तांणी सेवे करताची. तांगेले एक बलराम मारी कृष्णाला एक छायेप्रमाणे खंय कृष्ण होता खंय कृष्ण अवतार घेऊन होता थंय बलराम तांगेल बर्शीची तांगेल भावाल रूपानी खंयचे ना खंयचे रूपानी तांगेल बरोबर उरतशिले आणि तांगेल सेव करतशिले. हांगा तांणी रामलिल्यांतू तांणी लक्ष्मण जावन आयले तांकां भारी दुःख जाता की सीतेक रानांतू सोडोवचे एक तांकां परिस्थिती येता. तेन्ना गर्भवती सीतेक कशें मी हांव रानांतू सोडोवचे पण म्हगेले भावाल वचन आसा आणि ताजे खातीर म्हाका हे वचन पालन करका पण मुखावेल पण ते हांव व्हड भाव जावन
येऊ का आणि हावे सांगेल तशी कृष्णान ऐकू का, हाव सांगेल तशी रामान ऐकू का, अशी तांका मनात विचार येता. असले नाही जाल्यार म्हाका असले उठूची आता काम करच्याक हांव कर का पडता म्हाका, हांव सान भाव जावन आयलो आसा, हांव म्हाका आता कसले उलोवचें जायना, पण नेक्स्ट लिल्यान तू हांव व्हड भाव जावन येऊ का, अशें तांकां मनांत विचार येता. त्या विचारा प्रमाणे कृष्ण बी तांकां व्हड भावाल्या रूपाने द्वापरायन तो तांकां येवचे तशें करता. तेन्ना मदे मदे तांगेले एक वात्सल्य भाव तांकां भावाक रक्षण करचे, एक भावा रक्षण करचे एक हाजे निमित्त तांगेले बरोबर उरत आशिल्ले ते. मदे मदे कृष्ण माती खात आशिल्लो तेन्ना येवन यशोदा मैयाक कंप्लेंट करचे आशिल्ले बलरामान पहिले कृष्णान कानान माती खाली म्हणून. पण तेन्ना कृष्ण सांगता आशिल्लो हांवें माती खाल्ली ना म्हणून. आणि ताजे बद्दल सुंदर ते भजन आम्ही ऐकत ना, मैया मोरी मैं नहीं माखन खायो. कृष्ण यशोदा मायाक मैया मोरी म्हणत आशिल्ले आणि हांवें माती खालना, बलरामू फाल्स उलयत आसा म्हणून सांगता आशिल्ले. तेन्ना यशोदा मैया सांगता तोंड दाखय, आणि तोंड दाखयल कीची तोंडांत कसं पळयता यशोदा मैया पुरा ब्रह्मांड पळयता. असल तांगेले एक प्रकाराचे लील आशिल्ले. आणि दामोदर लिलेन तू कृष्णाक बांधून घालता वेळी बलराम येता, अरे तुवें कृष्णाक बांधून घाले, तुका गुतो आसा तो कोण म्हणून, तो अखिलांड कोटी ब्रह्मांडाचे नायक असतो, तो लील करचे आता तुगेले घरांत आयिल्लो आसा म्हणून तू ताका तुगेले चेडूं समजून ताका बांधून घालून दवरलो तुवें, अशी यशोदा मायक सांगता. अच्छा, तर तू कोण म्हणता यशोदा मैया. हांव अनंत शेषू आणि हांवें म्हगेले मातेरी पुरा पृथ्वीक धारण केले हांवें, तुका गुतस हांव कोण आणि कृष्ण कोण, तुमकां कसले गुतना तुमकां सांगता. तेन्ना यशोदा मैया सांगता तुमकां पुरा अवतारांक म्हगेले घरांत अवतार घेवचे आशिल्ले म्हणून तांकां सांगून मध्य वचून आणखीन होडीक बड्डी घेवन येता हाक मारच्याक बलरामाक, आणि बलराम थंयच्यान धांवन वता. थंय वात्सल्य प्रेमा येद्राक हांगेली कसलेची चलना म्हणून आमी हांगा पळोवं येता. अशी मस्त लिले बलराम कृष्णाल बरोबर हांगा गोकुलांत करताची. तशेंच आमी मुखार पळोवया कशी बलराम प्रलंबासुराक आणि धेनुकासुराक मारता आणि तांकां आमकां कसं शिक्षाक मेळटा पळोवया. हाचे पयलीं आमी एक सुंदर कवच स्तोत्र बलभद्र कवच स्तोत्र आमकां सांगच्या येता आसाची. माया नायक माताजी मुंबईतून ना. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्णा प्रभुजी. ओव्हर टू. धन्यवाद. व्यासदेवांतरयेले गोलोकधामाधिपती परेश्वरः म्हणता म्हणून प्रयत्न करता. त्या बलभद्र स्तोत्र कवच म्हळ्यार आमकां एक रक्षण करची तसले स्तोत्र ते. परेश्वरः परेषु मां पातु पवित्र कीर्तनः. मण्डलं सर्षपवद्विक्षते यन्मोदि मां पातु स भूमिमण्डले. सेनासु मां रक्षतु सेरपाणे युद्धे सदा रक्षतु मां हरे च. दुर्गेषु च व्यासने
वनेषु सङ्कर्षणादिदेवः कलिन्दजावेगहरो जनेषु नीलाम्बरो रक्षतु मां सदाग्नौ वायौ च रामो वटुके बलिश्च महार्णवेनन्तव सदा श्रीवासुदेवो वटुपर्वतेषु सहस्रशीर्ष च महाविवादे रोगेषु मां रक्षतु मां कामपालो वतु कामात् सदा रक्षतु धेनुकारिः क्रोधात् सदा मां द्विविधा प्रहारी लोभात् सदा रक्षतु बलवतारि मोहात् सदा मां इदमागतारि प्रातः सदा रक्षतु वृष्णिधुर्यः प्राणे सदा मां मथुरापुरेन्द्रः मध्यं दिने पराने वटु मां सदैव सायं फणीन्द्रो वटु मां सदैव परात् परो रक्षतु मां प्रदोषे पूर्णे निशीते च दुरन्तमे प्रत्योषकाले वटु मां सदैव विदिक्षु मां रक्षतु रेवतीपतिर्दिक्षु प्रलम्बारिरदो यदूद्वः पूर्वं सदा मां बलभद्रान् तथा समन्तात् बलदेव एव अन्तः सदा व्यात् पुरुषोत्तमो बहिर्नागेन्द्रलीलो वतु मां महाबलः सदान्तरात्मा च वसंहरे स्वयं प्रपातु पूर्ण परमेश्वरो देवासुराणां भयनाशनं च हुताशनं पापचयेन्धनानां विनाशनं विघ्नघटस्य सिद्धासनं वरं वदस्य हरे कृष्ण स्तोत्रದಲ್ಲೇ आम्हाला अर्थ सांगता मस्त थोडंसं जाल तितले म्हाका कळल तितले सांगचे प्रयत्न करता हे व्यासदेवान बरयले बलभद्र स्तोत्र कवच गोलोक धामाधिपति परेश्वरः हाचे नाव हे गर्ग संहितांतू Canto 8 chapter 12 verse 4 to 13
सुरवे हंतु गोलोकाधिपती जावन आशिल्ले सक्कड नियंत्रक जावन आशिल्ले निर्मल म्हणून ख्यात पावेल तसले सगळे भुंयचे बारू एक सासमा वरी होविलो सगळे भुंय भोंवता जाल्यार तिका जड म्हूण दिसना एक सासम होवल्या वरी भोंवता ते शेष तो थंयसान बलराम देव हे लोकांतू म्हाका रक्षण कर दोनीच्यांतू सेना आसूं म्हळ्यार सैनिकांना सुट्टू घालल वेळारी तो बलरामू म्हाका रक्षण कर नेगिलो म्हळ्यार हल्ल हिंदीन हल्ल म्हणटाची इंग्लिशान प्लो ते धरलेलो तो बलरामू म्हाका केदनाय युद्धांतू रक्षण कर बॅत धरलेलो तो बलरामू केदनाय अनेक कोटे तकोन म्हाका रक्षण करो आणि देवतेकची देव जावन आशिल्लो तो बलरामू म्हाका रान्नांतू रक्षण कर तिनी सांगतो काळिंदिनेचे वेग स्थिर केलेले नीळ वस्त्रधारी बलराम अग्नि वायू आकाशातून रक्षण कर स्वतः अनंतेश्वर जावन आशिल्लो तो भगवान बलरामू त्या श्रेष्ठ सागरांतू म्हाका रक्षण कर चारीच्यांतू वसुदेव पुत्र जावन आशिल्लो तो बलरामू पर्वतारी सहस्र शीर्षात तो बलरामू महाविवादांतू रोहिणी पुत्र जावन आशिल्लो तो बलरामू रोगातून आणि सक्कडे इष्टार्थ पूर्ण करतलो तो बलरामू सक्कड दुरांतातून म्हाका रक्षण कर धेनुकासुर शत्रु जावन आशिल्लो तो बलरामू म्हाका विषयासक्ती तकोन विविधा म्हळ्यार असुराक मारलो तो बलरामू म्हाका कोपातून बलवलाल शत्रु जावन आशिल्लो तो बलरामू म्हाका दुराशे तकोन आणि जरासंधाल शत्रु जावन आशिल्लो तो बलरामू मोहातकोन सदैव रक्षण कर पुरा विकाराचे सांगता सची काम क्रोध लोभ मोह तकोन रक्षण कर म्हणून सांगता मुखारी वृष्टिवंश श्रेष्ठ जावन आशिल्लो तो बलरामू प्रातकालारी मथुरापुरेश जावन आशिल्लो तो बलरामू सकाळी वेळार गोपिंगेले सखर जावन आशिल्लो तो बलरामू पूर्वाना वेळार आणि सक्कड विषयांत स्वतंत्र जावन आशिल्लो तो बलरामू मध्यान कालारी म्हाका रक्षण कर साताचंत्रो सर्पांक नसक्क नागदेवत्यांका राय जावन आशिल्लो तो बलरामू सांजवेळा आणि परात्पर जावन आशिल्लो तो बलरामू प्रदोष कालारी सक्कडे दुरंतांतू वीर जावन आशिल्लो तो बलरामू रात्री आणि प्रति उष कालारी सदैव म्हाका रक्षण कर आताचे रेवतील बामूण जावन आशिल्लो तो बलरामू प्रलंबासुराले शत्रु जावन आशिल्लो तो बलरामू सक्कड दिशेन म्हाका रक्षण कर यादव श्रेष्ठ तो बलरामू थल्ल्यार सकल बलभद्रू तो उंचारी वैरी लागी धूर पुराय दिशेन सदैव रक्षण कर नवाचे पुरुषोत्तम जावन आशिल्लो तो बलरामू अंतर्बाह्य नागेंद्र लीलो सकड़े नागालोटू लील करतलो सकड़ाले सदा अंतरात्मांतू वास पूर्ण करचो तो स्वयं हरी पूर्ण महान परमेश्वर जावन आशिल्लो तुका हांव शरण येता कडेरी देवासुराले भय नाश करचे सक्कड पाप नाश करचे तसले भयंकर अग्नि जावन आसा हे कवच सकड़े विघ्न नाश करचे तसले सुंदर सिद्धी दिवचे बलहीनांक बल दिवचे हे बलराम स्तोत्र कवच अति उत्तम जावन आसा हरे कृष्ण सांगिल्यान तसले चिंतेस रक्षण करता म्हाका अवकाश दिलेलो ताका मुरलीधर प्रभुजीक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण प्रभुजी बोल
तांगेल कनेक्शन गेला. इंटरनेट कनेक्शन ना trouble. हरे कृष्णा. माया माताजी भारी सुंदर तुम्ही बलभद्र कवच स्तोत्र सांगेल असा एकदम माइल्ड आवाजाने. थोडे मध्ये नेटाचे इश्यू झाले, बंद झाले असं. भारी चंद कुर्ताचे अर्थ पण सांगेल असा. आता आम्ही बलरामाले एक लिहिलेंतू हास्य आणि साक्य हे दोन्ही मिश्रित लिहिले आम्ही पळवित. हंग एक पण ते बलरामू कृष्णा केम सांगता आमगेल घरान तू सर्व गोरे असायची आणि तू मात्र तुगेल कलर मात्र काळ कशी. तक्का कारण कसं की म्हणारी तू तुक्का यशोदामयानं मार्केट तू खरेदी करून हाडला असा म्हणून तक्का चिडयत आशिले बलराम. आणि त्यांना कृष्ण धावत धावत यशोदाकडे वचून सांगता आशिले हाव तुगेल चल नाही बे म्हाका तुवे मार्केटान तुला खरेदी करून हाडला म्हणून बलराम म्हाका सांगता असा अशी उठून कंप्लेंट करत आशिले. अशी उठूची भावभावाले मध्ये कशी आम्ही भौतिक हंतू भितर पळयताची भावभाव कशी सान असताना झगडूक करून येताची आणि हे करताची मस्ती करताची तशीची बलराम आणि कृष्ण सान असताना तांगेल ते बाल लिहिलेन तो अशुट तांगेले लिहिली उरतशिली. आणि केन्ना बलराम बरोबर असताना कृष्णाला बरोबर असताना राक्षस आयलारी जास्ती करून बलरामाची तांका मारत आशिले. एक पण ते तालवनांतू सर्व गोप तांगेल सख्य सखा लोक सांगताची तालवनांतू धेनुकासूर म्हणून राक्षस असा मस्त त्रास देता आमका ते ताल फ्रुट्स खावच्या दिना आणि म्हणून त्यांनी कंप्लेंट करताची. त्यांना बलराम स्वतः उचून ताई कृष्णाल बरोबर सर्व ताल वृक्षाक हलूच्या सूर करता ते फ्रुट्स पडताची आणि त्यांना तो धेनुकासूर येऊन युद्ध करच्या येता बलरामा बरोबर. पहिले बलरामाक तो तांगेले मागशी पायानं ते गाढवाल रूपान आशिल उरता धेनुकासूर आणि गाढवाक जास्ती त्राण मागशी पायन तसा म्हणून सांगताचे. तस्तकून मागशी पायानं गाढव केनाची लात मारता हांग बी तशीची प्रलंबासूर हे धेनुकासूर मागशी पायानं बलरामाक फर्स्ट वेळे लात मारता आणि दुसऱ्या वेळे लात मारताना बलराम तगेले पाय धोरनु फिरून फिरून ते ताल वृक्षावरी उडयता. तशीच हांग सांगितल्यास की ते बाकी बी ते वृक्षार उडेल की तांगेले मृत्यू जाता आणि बाकी बी तांगेले संगी लोक आशिले ते सर्व गडवाल रुपार आशिले पण राक्षस निमित्त ताने वेगवेगळे कलर धारण करून आयले आशिले आणि सर्वांक बलरामू कृष्ण दोघ फिरून फिरून ताल वृक्षावर उडयताची आणि ते सुंदर एक रेनबो टाइप एक चित्र तयार जाते आणि त्यांनी सर्व ग्वाल बाल ते ताल वृक्षाचे फ्रुट्स खाताची. हंगा आम्ही पळवित हंगा आमका एक लेसन कसन भगवंत दित की मारी
आमगेला कसरे बल असले तिकीची ते बलाचे स्रोत भगवंत असाची म्हणून आम्ही लेखून निघू का ते आध्यात्मिक बल जावो भौतिक बल जावो नाहीतर ज्ञान बल जावो बाहुबल जावो कसने बल बल खंय येता थंय बलराम असा आणि तांगेल निमित्त हे आमका मिळता असा म्हणून समजून घेऊ का हांगा ते भगवद्गीतेत बी भगवंत सांगतात बलम बलवता नाम म्हणून त्यांनी भगवद्गीतेत बी सांगितलं असा श्रीमद भागवत मानतो प्रल्हाद महाराजक त्यांना हिरण्यकशिपू विचारता हाव तू कितले मारचा कितले प्रयत्न करता असले तिकीची तुका तू कसने फरक पडता ना तुका हे शक्ती खंयच्यान आयली अशी विचारता वळी तो प्रल्हाद महाराज तांका सांगता तुमका जो शक्ती खंयच्यान मेळता असा थंच्यानाची शक्ती म्हाका बी मेळता असा म्हणून श्रीमद भागवत मानतो प्रल्हाद महाराज आपल्याले बापायक हिरण्यकशिपूक सांगता तंतु ताजे नाम पळयत हे सर्व बल चे स्रोत असा तो भगवंत असा म्हणून आमका हांगा समजून घेऊ का मुकावले जो भजन असा हे भोग आरतीचे भजन असा भज भक्त वत्सल श्री गौरहरी हे मंदाकिनी माताजी सांगता असाची तांणी म्हाका दिसता दुबाईंत असाची आणि थंच्यान आमका आयकुचा मेळता ओवर टू यू माताजी कृष्ण हरे कृष्णा प्रभू दंडोत प्रणाम प्रभू हरे कृष्णा काय करत प्रभू हे भोग आरती म्हळ्यार आम्ही देवाक भोग दवरतात ना तेन्ना नॉर्मली हे आम्ही पद सांगता ती मिनिस्कोन अंतो तो ಸ್ವಲ್ಪ हार्ड पद तो आपको झेलना पडेगा म्हणटा तशी ओके हरे कृष्णा आ पद सांगता मागीर मिनिंग सांगता हे आमगेले भोग आरती बरेला भक्ती विनोद ठाकूरन आमगेले स्वामी भज भक्त वत्सल श्री गौर हरी भज भक्त वत्सल श्री गौर हरी श्री गौर हरी सोही गोष्ठ बिहारी नंद जशोमती चित्त हरी भज भक्त वत्सल श्री गौर हरी बेला होलो दामोदर ऐसे ये खानो भोगा मंदिरे बोशी को रहो भोजन नंदेरा निदे से बैसे गिरी बार धारी बलदेवा सहा सखा बेसे सारी सारी सुप्त शाकादी भाजी नालिता कुष्मांडा डाली दाना दुग्धा तुम्बी दधी मोचा खांडा भज भक्त वत्सल श्री गौर हरी भज भक्त वत्सल श्री गौर हरी श्री गौर हरी सोही गोष्ठ बिहारी नंद जशोमती चित्त हरी भज भक्त वत्सल श्री गौर हरी मुत्का बोरा माशा बोरा रोटी का घृताना शशकुली पिष्टा का खीर पुली पायसाना कर्पूर अमृत केली रंबा खीर सारा अमृत रसाला अम्ला द्वादश प्रकार लुची चीनी सर पुरी लड्डू रस बाली भोजन कोरिना कृष्ण होये कुतूहाली भज भक्त वत्सल श्री गौर हरी श्री गौर हरी सोही गोष्ठ बिहारी नंद जशोमती चित्त हरी भज भक्त वत्सल श्री गौर हरी राधिकार्या पक्का अन्ना विविध व्यंजन
भजन, परम आनंदे कृष्ण कोरे न भोजन, छले बाले लड्डू खाए श्री मधु मंगल, भगन बजाए आराधेय हरि बोलो, राधिकारी गणे हेरी नयने राकोणे, तृप्त होए खाए कृष्ण यशोदा भवानी, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, श्री गौर हरि सोहि गोष्ठ बिहारी, नंद जशोमती चित्त हरि, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, भोजनांते प्रिय कृष्ण सुभाषित बारी, सभे मुख प्रखालोय होय सारी सारी, हस्त मुख प्रकालिय जाता सखा गणे, आनंद विश्राम कोरे बल देवसाने, जंबूल रसाला आणि तांबूल मसाला, ताहे कृष्ण चंद्र सुख निद्रा गेला, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, श्री गौर हरि सोहि गोष्ठ बिहारी, नंद जशोमती चित्त हरि, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, विशाला काशिखी पुच्च चामर डुलाया, अपूर्व शय्याय कृष्ण सुखे निद्र जाया, जशोमती आज्ञा पेये दानिष्ठ आनीतो, श्री कृष्ण प्रसाद राधा भुंजे होये प्रीतो, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, श्री गौर हरि सोहि गोष्ठ बिहारी, नंद जशोमती चित्त हरि, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, ललितादि सखी गण अवशेष पाया, मनि मनि सुख राधा कृष्ण गुण गाया, हरि लीला एकमात्र जाहर प्रमोदा, भोगारती गाय ठाकुर भक्ति विनोदा, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, श्री गौर हरि सोहि गोष्ठ बिहारी, नंद जशोमती चित्त हरि, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला, गोविंद गोविंद गोपाला, गोविंद गोविंद गोपाला, भज गोविंद गोविंद गोपाला, भज भक्त वत्सल श्री गौर हरि, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, नित्य गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, नित्य गौर हरि बोल, नित्य गौर हरि बोल, हरि बोल, हरि बोल, नित्य गौर हरि बोल, जय जय प्रभुपाद प्रभुपाद
प्रभुपाद जय जय प्रभुपाद जय जय प्रभुपाद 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 जय जय प्रभुपाद। श्री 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 राधा दामोदर की जय, लक्ष्मी नरसिंह भगवान की जय, श्रील प्रभुपाद की जय, श्रील गुरुदेव की जय, नित्य गौर प्रेमानंदे हरि हरि। हरे कृष्ण। दंडवत प्रणाम। आता मीनिंग सांगता, ट्राय करता मीनिंग सांगू का? हे पद भज भगत वत्सला श्रील भक्ती विनोद ठाकूर जीन बरेला त्याचे गीतावली म्हणजे बुकान घेतला ते आणि ते लँग्वेज बेंगाली असतं. सो कसं बरेला हान तो तागेल भक्तांक अपार प्रीती दवरचे श्री गौर हरीले पूजी करा. व्रजाचे भूमीन तू खेळालो आणि नंदा आणि यशोदले हृदय चोरी केलं तसं परमात्मा कृष्ण पूजी करा. केवल गोविंद आणि गोपालक पूजी करा. अम्म यशोदे कृष्णाक पैता मिगेल मोगाच दामोदरा भरती वेळ जाले दय दवरनु डायनिंग हॉला बैसून जेवण करी म्हणता. त्यांनी 3 श्लोका सांगता असं नंद महाराजाले निर्देशनारी गोवर्धन पर्वत उकळले तसल कृष्ण बेसता मगिरी पुरा गोपबाल बेसता ती कृष्णालಣ್ಣ श्री बलदेवरे ಒಟ್ಟು पुरा सलार बैसून जेवण करता ती. ओके मागीर चारी चंत सांगला नंतर तांकां सर्वांक विधाचे 5वे पाल वाडतात. म्हळ्यार सालाड अशें पर तशींची सुंदर तळलें खाण आणि जूट प्लांटाचे पानां तुकून केलेले सालाड आयटम्स पडतात. तशींची दुधी फ्रुट्स थनाचे ओकाकाराचे केक दुधाचे आयटम दाट धंय आणि दुधा शिजिल्ले दुधी केळ्याचे तरकारीन केलेले आयटम्स वाडतात. मागीर मूंग दाळ पडतात जे फ्राय केलेले पॅटीस चपाती राईस आणि घी वाडतात. मागीर दूध आणि सक्कर आणि तीळ घालेले स्वीट खातात. तांदळा हिटाचे केक करतात खातात काही. दाट दूध तशी दुधांतू तेलूचे तसल केक म्हणल्यार रातचे पुरो रसगुल्लाचे पुरो ते वाडतात. कडेरी संचांत सांगला कर्पूर ಒಟ್ಟು ಸಿಜ್ಜೆಲೆ ರೈಸ್ नेक्टर म्हणके स्वीट असतं. केळे आणि चीज मकरंद म्हणके स्वीट जावन असतं. आणि तांका बार नमुनेचे कसं म्हणतात ती आमशे आयटम वाडतात की चिंचांब लेमन लाईम ऑरेंज आणि पोमोग्रेनेट यूज करून केलेले आयटम्स वाडतात ती. नेक्स्ट सांगला सोमेन धवे फ्लोर आणि सक्कर घालून केलेले आयटम क्रीम यूज करून केलेले आयटम उंडो सक्रीन तू सिज्जलेले दाल पॅटीस आणि हे पुरा कृष्ण भारी उत्साहारी हे पुरा फूड खात काही. कडे नेक्स्ट सांगला श्रीमती राधाराणीने प्रिपेअर केलेले शीत व्हेजिटेबल करीज स्वीट्स पेस्ट्रीज आणि पुरा कृष्ण अत्यंत भाव परवशरी संतोषारी खाता. आणि उंड भरती इष्ट करलेलो कृष्णाने फनी फ्रेंड मधुमंगल कशी पुणी कोरन म्हळ्यारी बाई हुक्कार कुक म्हणता पळत तशी उंड घेता खाताची म्हणत काही हरिबोल म्हणतो आणि तागेल दोन्हींची आर्म पिटा तो हात दवरून फनी साऊंड करत काही. नेक्स्ट सांगला राधाराणीकानी तिगेल गोपी फ्रेंड्साक कृष्ण वार दोळेने पळयताची यशोदा मायले घरान तो तृप्तीरी जेवण करता. नेक्स्ट जेवण जाले मागीर कृष्ण गुलाबी परमळाचे उदक पिता. मागीर पुरा बाल गोपासनवे तांणी सालार राबून तोंड धुता ती. नेक्स्ट 12 सांगला 12 हे पुरा कोहर्ट बॉयस हात तोंड धुल मागीर खुशीरी हे भगवान बलरामाले ಒಟ್ಟು आराम करता ती. कडे दोन्ही गोपबालक जांबूला आणि रसाला कृष्णाक मसाल्याने अलंकृत जावन आशिल्ले पान हाडटा ती. मागीर कृष्णचंद्र ते पान खावन खुशीर न्हिदता. बीटल नट्स अशें पुरो बीटल नट्स लिव्स. कृष्ण खुशीर अत्युत्तम जावन आशिल्ले अंतलारी आराम करतना तागेल सेवक विशालाक्ष नविलगिरीचे फॅनांनी वारी घालता. 15 सांगला अम्म यशोदेले आदेशरी
ಗೋಪಿ धनिष्ठा कृष्णा खाल्लेलं तट्टे हाडू श्रीमती राधाराणीक दिता आणि ती भारी संतोषारी वरलेलं ते प्लेटान तशिले खाता. नेक्स्ट सांगला मागीर ललिता देवी आणि इतर गोपी ते रेमनेंट्स पुरा खाता ती आणि तांगेल हृदयांतू मनांतू तांणी राधा आणि कृष्णाले महिमे भारी खुशीरी सांगता ती. लास्ट भक्ती विनोद ठाकूर स्वामीन सांगला भक्ती विनोद ठाकूरला एक आनंद विषय म्हणल्यार देवाल 5 टाइम सांगचे. तशी तांणी हे भोगा आरती पद सांगता ती. हरे कृष्ण. थँक्यू. हरे कृष्णा. माताजी तुम्ही इथले चंद करून हे भजन सांगले की आम्ही सनसन चिरडू एद्रा बसून ऐकत असेल म्हणून आमक दिसता असेल. भारी चंद करून तुम्ही सांगितलं असा आणि तुम्ही भजन अंतुची 56 भोग भगवंताक देऊन जालात. भक्तिविनोद ठाकूर हां भजनान सांगताची 56 भोग मारी खंच प्रकार उरका भगवंताक आम दिताच. आम्ही केना केना 56 भोगांत एकच प्रकाराचे फूड 56 बनवून देताच. पण तंतु लिक्विड आयटम कशी उरका आणि घट्ट आयटम कसले आणि 4 प्रकाराचे अन्न उरता भगवद्गीतेने दिलं म्हणे. ते 4 प्रकारचे अन्न तू वेगवेगळे प्रकार बनवून भगवंता दिवचे ते 56 भोग म्हणून असता. ते भक्तिविनोद ठाकूरान एकदम सिस्टमॅटिक हांगा हे केले. आम्ही केन्नाच भगवंताक कसं अर्पण करकार खंयचे टायप दिवका म्हणून आमकां कळची कतरी भक्तिविनोद ठाकूरान सिस्टमॅटिक तंत्र दिल्लो आसा. आणि तुम्ही भजन अंतुची भगवंताक आता 56 भोग करून दिलो आणि भगवंताक नितकारून आयल तुम्ही आता भारी चंद झाले भजन. थँक्यू व्हेरी मच माताजी आणि तुमका दंडवत प्रणाम. हो दंडवत प्रणाम. आता मी नेक्स्ट ऑलरेडी आता लेट झाला असा हांव थोडं शॉर्ट आणतो प्रलंबासुरा बद्दल सांगता तुमका. ऍक्च्युली प्रलंबासुराला तुम्ही स्टोरी ऐकूच्या पुरा कशी ते ग्वालबाला रूपार येताची आणि कृष्णाले पक्ष आणतोचनु बलरामाल पक्ष विन झाल्यानंतर ते तांगील ते रुल्सा प्रमाणे बलरामाक प्रलंबासुर तांगील खांद्यार घेऊन बसून घेऊन होता. त्यांनी विचार करत की प्रलंबासुर कृष्णाक मारचे इतले इझी नाही. मस्त लोक घेऊन गेले मारचाक प्रयत्न केले. पहिले बलरामाक मार्या नंतर कृष्ण अर्ध तागील जीव गेलेली उरता बलराम गेलेली पळून भाव गेलेली पळून कळे ताका मारचे इझी जातल म्हाका तसे ताणें विचार करतलो. पण ताका गुतना बलराम मार कोणा म्हणून तो आणि ते बलराम कोणे पृथ्वीकची तागेले मातेरी एक सासम से तागेली मातेर बसला असा पृथ्वी तसले मनुष्याक तसले देवाक तागेले खांद्यार बसले असा पण ताका गुतना ताजे बदल. आणि ताण केलेले होड चूकी कसं की मारी तो कृष्णाल कडच्यान धूर घेऊन होता असा. हांगा आचार्य आमकां सांगताची कोण आमका कृष्णाल कडच्यान धूर घेऊन होता असा तो आमगेलो वैरी. आणि तुरंत बलरामाक कळता हो कृष्णा कडच्यान म्हाका धूर घेऊन होता असा हो ग्वाल बाल नाही दुसरं कोणी उरचा भाव असा नाही जाल्यार म्हाका कृष्णाल कडच्यान धूर हो कशें घेऊन वचूंक शकता. केन्नाच आमगेले जिवनांत बी कोणीची आमकां मेळ्ळे रे भगवंता कडच्यान आमकां कोण धूर घेऊन होता ताका तो प्रलंबासुरालो प्रतिनिधी म्हणून आम्ही समजून घेता. केन्नाची आणि कोण आमकां भगवंताले लाग्गी व्हरता आणि ते भक्त उरताच भगवंताले शुद्ध भक्त उरताच हांगा आमी घेता. केन्ना केन्ना भक्त बी भक्ताल रुपारी प्रलंबासुराल तसं लोक भक्ताल रुपार येताच तिलकांनी घालणू कंठी घालणू धोती कुर्ता पण घालून येताच आणि मस्त लोकांका कृष्णाल कंच्यान धूर घेऊन होताच. आता आम्ही केन्ना केन्ना ऐकताच एक स्टोरी आताच सध्या हांगा बॉम्बेन तो एक भक्त जावन आयले सुमार भक्ताल बरोबर त्यांनी मस्त फ्रेंडशिप आणि करून घेतले भक्ती केलेली नमन नाटक करून आणि तांगेले पैसे इंटरेस्ट दिता म्हणून तांगेले पैसे सुटू घेतले
आणि त्यांनी तांगेलीवर विश्वास केलो भक्त म्हणून आणि ते पैसे घेऊन ते फरार झाले. अशी मस्त प्रमाणे लोक उरताची प्रलंबासुराल टाईप त्यांनी प्रलंबासुर कशी ग्वाल बाळ जावनो तांगेलो एक मित्र जावनो येता आणि तांका मार्चिकत राहील उरता नष्ट करच्या येईल उरता. तशीच भक्त लोकांचे ग्रुप अंत बीच कोणी कोणीची येताच प्रलंबासुराल टाईप येऊन कसने हे करचाक ते प्रभूजी उर्चा शकताच माताजी उर्चा शकताच आणि ताजी कतरी मस्त आम्ही काळजीन तू व्यवहार करका पडता तशी होतो अंतू ते आमका हांगा बलराम हे प्रलंबासुरावदांत आमका शिकयतच. तशीच ज्ञान आमका जे मेळता ते ज्ञान बी आमका बलरामान तुलान ज्ञान बैल आसपळे आमगेला अंतू ते बी बलरामा कंचना आमका मेळता. ते त्यांनी रोमहर्षण सुताले लिहिलेंतू त्यांनी सांगताय कशी रोमहर्षण सुत ते भागवतम कथा करच्या बशिलता वेळी बलराम थैंचाना होता असताना सर्व ऋषी मुनी राबून प्रणाम करताची पण रोमहर्षण सुत राबना प्रणाम करचाक. ऍक्च्युली असे सांगितलंस की श्रीमद भागवतम दिताना कोणी आयलरी व्यासासनावरांनो तुलाना उठचे आवश्यकते ना कोण प्रवचन दिवच्या बशील उरता पण बाकी लोकांना उठीत पण ताणे उठचे आवश्यकत ना म्हणून असा पण हांगा स्वयं भगवंतच एदर आईल असा त्यांना प्रणाम करकशिले पण तक्का थोडेचे अहंकार असा तक ज्ञान असं म्हणले ते बलरामा कळता आणि बलराम तक्का थंयची तगेले गळ कापून सोडता आणि सर्वांक सांगता हाका ज्ञानाचे तो अहंकार आशिलो तो व्यासासनाक बसशाक योग्य नाही म्हणून ताका हावे तागेले शिक्षा दिल्ली असा म्हणून सर्वांक सांगता. अशीच आमगेले जीवनात बी आमी पळोवं येता कसनेच आमगेले वेगवेगळे प्रकाराचे लोकांक बल उरता वेगवेगळे प्रकाराचे एक गुण असता ते सर्व आमका भगवंताकडनं खंयच्यानच आईल उरता आणि ते आम्ही अर्थ करून घेवका आणि आमगेला थोडे ज्ञान उरता आणि दुसऱ्या लोकांना बी थोडे ज्ञान उरता आणि ते बी भगवंताने दिलेले म्हणून ताका आम्ही गौरव करचाक प्रयत्न करका आणि ते गौरव करनाशिना आमगेल ज्ञानाबद्दलच आमका अहंकार उरल्यारी तो बलरामू तांका शिक्षा दिता म्हणून आमका अंतू कळता. आता आमगेले हे बलराम पौर्णिमाचे आयचे सेशन चे भारी चंद करून सर्वांना भजन आणि सांगेल असा आणि सुंदर ऐकला आवाज आजी भारी सुंदर आशिल्लो आणि भजन बी तशी आशिल्ली आणि भारी चॉईस आहे जी बलराम पौर्णिमाक सर्वांनी चॉईस मस्त घेतले असा भजनाचे आणि भारी चंद करून ते सांगेल असा ताजे अर्थ बी भारी चंद करून सांगेल असा सर्वांक मुगेले दंडवत प्रणाम.